जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद दासबोध दशक 8 ज्ञानदशक मायोद्भव नाम समास 3 सूक्ष्म अशंका नाम श्रीराम समर्थ। अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे। दोरी करिता भुजंग, जळा करिता तरंग, मार्तंडा करिता चांग, मृग जळवाहे। कल्पने करिता स्वप्न दिसे, सिंपी करिता रूपे भासे, जळा करिता गार वसे निमिष एक। माती करिता भिंती झाली, सिंधू करिता लहरी आली, तिळा करिता पुतळी दिसो लागे। सोन्याकरिता अलंकार, तंतू करिता झाले चीर, कासवा करिता विस्तार हातापायांचा। तूप होते तरी थिजले, तरी करिता मीठ झाले, बिंबा करिता बिंबले प्रतिबिंब। पृथ्वी करिता झाले झाड, झाडा करिता छाया वाढ, धातू करिता पवाड उच्च नीच वर्णांचा। आता असो हा दृष्टांत, अद्वैतास कैचे द्वैत, द्वैते विण अद्वैत बोलताच नये। भासा करिता भास भासे, दृश्या करिता अदृश्य दिसे, अदृश्यास उपमानसे म्हणोनी निरोपम। कल्पने विरहित हेत, दृश्या वेगळा दृष्टांत, द्वैता वेगळे द्वैत कैसे झाले। विचित्र भगवंताची करणी, वर्णवेना सहस्रफणी, तेणे केली उभवणी अनंत ब्रह्मांडाची। परमात्मा परमेश्वरू, सर्व करता जो ईश्वरू, तयापासूनी विस्तारू सकळ झाला। ऐसी अनंत नामे धरी, अनंत शक्ती निर्माण करी, तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष। त्या मूळ पुरुषाची ओळखण, ते मूळ मायाची आपण, सकळ काही करतेपण तेथे चियाले। श्लोक। कार्यकारण कर्तृत्वे हेतु हा प्रकृती रुच्यते। हे उघड बोलता नये, मोडो पाहतो उपाय, एरवी हे पाहता काय साच आहे। देवापासून सकळ झाले, हे सर्वांस मानले, परी त्या देवास ओळखिले पाहिजे की। सिद्धांचे जे निरूपण, ते साधकांस न मने जाण, पक्व नाही अंतःकरण म्हणोनिया। अविद्या गुणे बोलिजे जीव, माया गुणे बोलिजे शिव, मूळ माया गुणे देव बोलिजे तो। म्हणोनी कारण मूळ माया, अनंत शक्ती धरावया, तेथीचा अर्थ जाणावया अनुभवी पाहिजे। मूळ माया तेची मूळ पुरुष, तोची सर्वांचा ईश, अनंत नामी जगदीश तयासीच बोलिजे। अवघी माया विस्तारली, परी हे निशेष नाथिली, ऐसिया वचनाची खोली विरुळा जाणे। ऐसे अनुर्वाच्य बोलिजे, परी हे स्वानुभवे जाणीजे, संत संगे विण नुमजे काही केल्या। माया तोची मूळ पुरुष, साधका न मने हे निशेष, परी अनंत नामी जगदीश कोणास म्हणावे। नामरूप माये लागले, तरी हे बोलणे नीटची झाले, येथे श्रोती अनुमानिले कासयासी। आता असो हे सकळ बोली, मागील अशंका राहिली, निराकारी कैसी झाली मूळ माया। दृष्टिबंधन मिथ्या सकळ, परी तो कैसा झाला खेळ, हेची आता अवघे निवळ करून दाऊ। आकाश असता निश्चळ, मध्ये वायो झाला चंचळ, तैसी जाणावी केवळ मूळ माया। रूप वायोचे झाले, तेणे आकाश भंगले,
ऐसे हे सत्य मानले न वचे की कदा. तैसी मूळ माया झाली आणि निर्गुणता संचली. येणे दृष्टांते तुटली मागिला शंका. वायू नव्हता पुरातन तैसी मूळ माया जाण. साच म्हणता पुन्हा लीन होत असे. वायो रूपे कैसी आहे तैसी मूळ माया पाहे. भासे परिते न लाहे रूपतयेचे. वायो सत्य म्हणू जाता परितो नये दाखविता. तयाकडे पाहो जाता धुळीच दिसे. तैसी मूळ माया भासे. भासे परिते न दिसे. पुढे विस्तारली असे माया अविद्या. जैसे वायोच नियोगे दृश्य उडे गगनमार्गे. मूळ मायेच्या संयोगे तैसे जग. गगनी आभाळ नाथिले अकस्मात उद्भवले. मायेचेनी गुणे झाले तैसे जग. नाथिलेची गगन नव्हते अकस्मात आले तेथे. तैसे दृश्य झाले येथे तैसी या परी. परी त्या आभाळा करिता गगनाची गेली निश्चळता. वाटे परी ते तत्वता तैसीचा आहे. तैसे माये करिता निर्गुण वाटे झाले सगुण. परी ते पाहता संपूर्ण जैसे तैसे. आभाळ आले आणि गेले तरी ते गगन संचले. तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म. नभ माता लागले दिसे परी ते जैसे तैसे असे. तैसे जाणावे विश्वासे निर्गुण ब्रह्म. ऊर्ध्व पाहता आकाश निळिमा दिसे सावकाश. परी तो जाणीजे मिथ्याभास भासलासे. आकाश पालथे घातले चहूकडे आटोपले. वाटे विश्वास कोंडिले परी ते मोकळेची असे. पर्वती निळा रंग दिसे परी तो तया लागला नसे. अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म. रथ धावता पृथ्वी चंचळ वाटे परी ते असे निश्चळ. तैसे परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे. आभाळाकरिता मयंक वाटे धावतो निशंक. परी ते अवघे माईक आभाळ चळे. झळे अथवा अग्निज्वाळ तेणे कंपित दिसे अंतराळ. वाटे परी ते निश्चळ जैसे तैसे. तैसे स्वरूप हे संचले असता वाटे गुणा आले. ऐसे कल्पनेसी गमले परी ते मिथ्या. दृष्टी बंधनाचा खेळ तैसी माया हे चंचळ. वस्तू शाश्वत निश्चळ जैसी तैसी. ऐसी वस्तू निरावेव माया दाखवी अवेव. इचा ऐसाच स्वभाव नातिलीच हे. माया पाहता मुळीच नसे परी हे साचा ऐसी भासे. उद्भवे आणि निरसे आभाळ जैसे. ऐसी माया उद्भवली वस्तू निर्गुण संचली. अहम ऐसी स्फूर्ती झाली तेची माया. गुण मायेचे पवाडे निर्गुणी हे काहीच न घडे. परी हे घडे आणि मोडे सस्वरूपी. जैसी दृष्टी तरळली तेणे सेनाच भासली. पाहता आकाशीच झाली परी ते मिथ्या. मिथ्या मायेचा खेळ उद्भव बोलिला सकळ. नाना तत्वांचा पाल्हाळ सांडुनिया. तत्वे मुळीच आहे ती ओंकार वायोची गती. तेथीचा अर्थ जाणती दक्ष ज्ञानी. मूळ मायेचे चळण तेची वायोचे लक्षण. सूक्ष्म तत्वे तेची जाण जडत्वा पावली. ऐसी पंचमहाभूते पूर्वी होती अव्यक्ते.
पुढे झाली व्यक्ते सृष्टी रचनेसी. मूळ मायेचे लक्षण तेची पंचभूतिक जाण, त्याची पाहे ओळखण सूक्ष्मदृष्टी. आकाश वायुवीण इच्छा शब्द करी कोण, इच्छा शक्ती तेची जाण तेजस्वरूप. मृदपण तेची जळ, जडत्व पृथ्वी केवळ, ऐसी मूळ माया सकळ पंचभूतिक जाणावी. एक एक भूतांपोटी पंचभूतांची रहाटी, सर्व कळे सूक्ष्मदृष्टी घालून पाहता. पुढे जडत्वास आली तरी असती कालवली, ऐसी माया विस्तारली पंचभूतिक. मूळ माया पाहता मुळी अथवा अविद्या भूमंडळी, स्वर्ग मृत्यू पाताळी पाचची भूते. श्लोक. स्वर्गे मृत्यू पाताले वा यत्किंचित चराचरम, सर्व पंचभूतकम राम षष्टम किंचिनम दृश्यते. सत्य स्वरूप आदियंती मध्ये पंचभूते वर्तती, पंचभूतिक जाणिजे श्रोती मूळमाया. येथे उठली आशंका सावध होऊन ऐका, पंचभूते झाली एका तमगुणापासूनी. मूळ माया गुणापरती ते भूते कैसी होती, ऐसी अशंका हे श्रोती घेतली मागा. ऐसे श्रोती आक्षेपिले संशयास उभे केले, याचे उत्तर दिदले पुढिले समासी. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्म अशंका नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.